संस्कार सेवाभाविक संस्था आणि कोकण विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने तसंच कृषी पणन मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या सहकार्याने ठाण्यातील गावदेवी मैदानात 1 मेपासून आंबा महोत्सवाला सुरुवात होत आहे. 1 ते 12 मे या कालावधीमध्ये ह्या आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. महोत्सवाचं यंदाचं 17वं वर्ष आहे. या आंबा महोत्सवात कोकणातील अस्सल हापूस, आंबा पायरी, रत्ना केसर आंब्याबरोबरच आंबा, फणस पोळी, सरबत, सुके ओले, काजू, मालवणी मसाले, पापड लोणचे अशा विविध दर्जेदार उत्पादनांचे 45 स्टॉल ग्राहकांसाठी उपलब्ध असणार आहेत अशी माहिती आज घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत आमदार श्री संजय केळकर यांनी दिली. कोकणामध्ये यंदा 180,000 हेक्टर जमिनीवर आंब्यांची लागवड केली गेली. 2021 साली कोकणातील आंब्यांचं उत्पादन 3,20,000 मेट्रिक टन होतं. यातील 260 कोटी रुपयांच्या आंब्याची विक्री मुंबई आणि भारतभर केली गेली आणि 100 कोटी रुपयांचा आंबा निर्यात करण्यात आला. दरवर्षी हे उत्पादन घटत जाऊन 2022 मध्ये 2,56,000 मेट्रिक टन आणि 2023 मध्ये 1,28,000 मेट्रिक टन झालं असून 126 कोटी रुपयांची आंबा विक्री देशभर केली गेली असल्याची माहिती यानिमित्ताने देण्यात आली. यावर्षी देखील संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आणि कृषी आणि पणन विभाग यांच्या जोडीने ही चळवळ सुरू होते 1 मेपासून. कारण ही केवळ काही व्यापारी पेठ नाही, तर हे खऱ्या अर्थाने आंबा उत्पादक जो आहे तो या ठिकाणी येतो, त्याच्या शेतातला आंबा या ठिकाणी आणतो आणि लाखो लोकं जे आहेत ते या ठिकाणी 10 दिवस भेट देऊन या शेतकऱ्याला बळ देण्याचं काम करतात. आणि त्यामुळे आम्ही नेहमी म्हणतो की ही केवळ व्यापारी पेठ नाही, तर ही एक चळवळ आहे. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज चव अस्सल हापूसची खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस रास्त अगदी रास्त भावात आणि होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज सत्यम कलेक्शन समोर घंटाळी रोड ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा